हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चाकवतची भाजी, सुक्की चाकवतची भाजी। ही चाकवतची भाजी मी नेसून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवली आहे निथळायला। आता चाकवतची भाजी कशी दिसते मी तुम्हाला दाखवते। हे पहा, अशी दिसते। ह्याची पानं बघा तुम्ही, अशी ह्याची पानं आहेत आणि ही ना थोडीशी अशी वेलासारखी असते ही भाजी। ही बघू शकता तुम्ही, थोडीशी वेलासारखी असते। च्या पानांना थोडीशी अशी डिझाईन असते आणि जाड असतात थोडी पानं, बघू शकता तुम्ही। आता ही मी कशी निवडली मी तुम्हाला दाखवते। फक्त मी ह्याची पानं घेतलेली आहे। जर तुम्ही हटून ही भाजी करणार असेल, हटून चण्याची डाळ, शेंगदाणे टाकून, बेसन टाकून, तर ह्याचे दांडे सुद्धा तुम्ही घेऊ शकता। पण इथे सुक्की करते तर मी घेत नाही हे दांडे। हे असं काढून टाकायचं आहे। आता ह्या भाजीला लागणारं साहित्य, एक मोठा कांदा, हिरवी मिरची तुम्ही जितकं तिखट खाता तितकी, मी इथे 5 घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 पाकळ्या मी चिरून घेतलेला आहे लसूण। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण ही भाजी अशीच छान लागते। इथे चाकवतच्या भाजीसाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे। आता मी ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकते आहे। प्रत्येक भाजीमध्ये, हिरव्या भाजीमध्ये जर हिंग टाकला तर छान टेस्ट येते त्याची, नक्की टाकायचा। हिंगासोबत आपण टाकणार आहोत हिरवी मिरची आणि लसूण। मिरची लसूण फ्राय करून घ्या। आता आपण कांदा टाकायचा आहे। कांदा लाईट ब्राऊन कलरवरती आपण फ्राय करून घेणार आहोत। हे पहा, लाईट गोल्डन ब्राऊन कलरचा आपला कांदा झालेला आहे। जास्त ह्याचा कलर डार्क करायचा नाही आपल्याला। आता आपण ही भाजी टाकूया। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही भाजी चिरून टाकू शकता, पण मी अशीच टाकते आहे। छानपैकी बारीक झाली भाजी, मग आपण मीठ टाकणार याच्यात। पाहता कमी झालेली आहे भाजी। आता आपण याच्यात मीठ टाकूया। हे पहा, आता मी मीठ टाकलेलं आहे। मीठ टाकल्या टाकल्या काय होतं, भाजीला लगेच पाणी सुटतं आणि ही भाजी त्याच्या पाण्यातच शिजते। त्यामुळे मीठ टाकायचं आणि हाय फ्लेमवरती ही भाजी शिजू द्यायची, म्हणजे कलरही भाजीचा डार्क येत नाही। हे पहा, पाणी कसं सुटलं आहे भाजीला। आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत। जर तुम्ही अशा प्रकारे भाजी केली तर तुमची मुलं आवडीने खातील, नक्की बनवून पहा। हे पहा, आपली गरमागरम चाकवतची भाजी
तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही भाजी तुम्ही पण बनवून पहा.